दिनांक 29 रोजी सकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग रेल्वे स्टेशनलगत संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीत एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. आवश्यक कार्यवाही करून मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत युवकाचं नाव तेजस मारुती सुपे, वय वर्ष 20 असं असून तो सातारा येथील रहिवासी आहे. तो वालचंद कॉलेजमध्ये शिक्षणासाठी सांगली येथे आलेला होता. सदर घटनेचा पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशन करीत आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, आशिष सावंत, अमीर नदाफ, शिवराज टाकळी इत्यादी घटनास्थळी होते. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 मराठी न्यूज चॅनल.